अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। गणेशोत्सवाला काही दिवस शिल्लक असतानाच एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय। सावंतवाडीतील कर्मचाऱ्यांनी याला प्रतिसाद दिलाय। मात्र काही बसेस सुटत असल्यानं प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण झालाय। वस्तीला गेलेल्या बसेस डेपोत आल्यात, मात्र लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या अद्यापही सुटलेल्या नाहीत। सावंतवाडी डेपो मॅनेजर यांना विचारलं असता आम्ही गाड्या सोडण्याचा प्रयत्न करतोय असं त्यांनी म्हटलंय। वार्षिक वेतनवाढ आणि इतर मागण्यांसाठी हा संप होतोय। दुपारनंतर संपात सहभागी झालेले कर्मचारी निर्णय घेणार आहेत, तर दुसरीकडे कणकवली आणि इतर डेपोच्या बसेस सुरूच आहेत। आता हा संप कधी मिटतोय हे पाहावं लागेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।